नमस्कार, मी डॉक्टर पवनगरी, वदारू चेस्ट हॉस्पिटल हिंगोली. आज आपण चर्चा करणार आहोत घोरण्याचा आजार म्हणजे स्लीप अपनिया. स्लीप अपनिया हा एक खूप कॉमन व सिरियस आजार आहे. यामध्ये झोपेमध्ये आपले जे श्वसन नलिकेचे जे स्नायू असतात ते रिलॅक्स झाल्यामुळे आपला जे श्वसन नलिका कोलॅप्स होते, नॅरो होते किंवा बंद होते व आपला श्वास बंद होतो व आपल्या गुदमरल्यासारखं फील होतं. हा आजार मुख्यतः अडल्टमध्ये असतो व आजकाल लहान मुलामध्ये सुद्धा हा आजार बघायला मिळत आहे. हा आजार जर वेळेतच निदान किंवा त्याचा जर उपचार केला गेला नाही तर या आजारामुळे बरेच हेल्थ प्रॉब्लेमही उद्भवतात, जसं की हाय ब्लड प्रेशर, हृदयविकाराचा झटका, पॅरालिसिस, शुगर सारखे आजार सुद्धा या स्लीप अपनियामुळे होऊ शकतात. तर मुख्यतः स्लीप अपनिया हे 3 प्रकारचे आहेत. यामध्ये सर्वात कॉमन म्हणजे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया. 90 ते 95% लोकांमध्ये ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनियाच बघायला मिळतो. यामध्ये जसं की मी अगोदर सांगितलं की घशाच्या जे स्नायू रिलॅक्स झाल्यामुळे श्वसन नलिका बंद होते. त्यामध्ये आपला श्वास काही सेकंदासाठी ते काही मिनिटापर्यंत बंद होतो, ऑक्सिजन लेवल कमी होते व आपल्याला गुदमरल्यामुळे झोपमोड होते व दम लागायला लागतो. त्याचबरोबर दुसरा जे टाईप म्हणजे सेंट्रल स्लीप अपनिया. यामध्ये आपल्या श्वसनाच्या ज्या मसल्स असतात त्याला जो मिळणारा ब्रेनकडून सिग्नल असतो तो काही काळासाठी खंडित झाल्यामुळे रेस्पिरेटरी मसल्स काम करणं बंद करतात व आपला श्वसन थांबतं व आपल्याला घोरण्याचा आजार होतो. तिसरा प्रकार म्हणजे मिक्स. यामध्ये ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया व सेंट्रल स्लीप अपनिया या दोघांचेही कंपोनंट असतात. तर याची कारणे काय असतात? मुख्यतः ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनियाची कारणे म्हणजे जे लोक स्मोकिंग करतात, जे अल्कोहोल घेतात, जे खूप लठ्ठ आहेत, जे स्लीपिंग पिल घेतात किंवा ज्यांचं खूप ओल्ड एज आहे किंवा ज्यांच्यामध्ये फॅमिली हिस्ट्री आहे, अशा लोकांमध्ये घोरण्याचा आजार बघायला मिळतो. सेंट्रल स्लीप अपनिया किंवा मिक्स स्लीप अपनियाच्या कारणामध्ये ज्या पेशंटला काही ब्रेन इंजुरी झालेली आहे, ज्यांना अगोदरच पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेलेला आहे किंवा ज्यांचं वय खूप जास्त आहे, अशा लोकांमध्ये सेंट्रल स्लीप अपनियाचा आजार बघायला मिळत असतो. तर मित्रांनो, घोरण्याच्या आजाराच्या लक्षणामध्ये यामध्ये खूप जास्त जोरात घोरतो, सकाळी डोकेदुखी होते, कामामध्ये मन लागत नाही, दिवसाही खूप गुंगी येते किंवा झोप लागते, सतत थकवा जाणवतो, रात्रभर खूप गाढ निद्रा येत नाही, मध्ये मध्ये आपली झोपमोड होते व आपल्याला बऱ्याच वेळेस लघवीसाठी जावं लागतं व खूप चिडचिड होते. या आजाराचं जर वेळेत निदान किंवा उपचार केला गेला नाही तर या आजारामुळे बऱ्याच वेळेस ब्लड प्रेशर, हार्ट अटॅक, पॅरालिसिस किंवा शुगर सारख्या दुसऱ्या आजारही निर्माण होऊ शकतात. म्हणून या आजाराचं वेळेत निदान व उपचार करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. तर या आजाराच्या निदानासाठी अगोदर तर काही नॉर्मल टेस्ट असतात, जसं की तुमच्या नाकामध्ये काही ॲलर्जीमुळे तुमचं नाक सतत बंद तर होत नाही, तुम्हाला टॉन्सिल्सचा त्रास तर नाही, हे चेक केलं जातं, याची ट्रीटमेंट केली जाते. व नंतर एक स्लीप स्टडी नावाची टेस्ट असते. या टेस्टमध्ये तुम्हाला रात्रभर हॉस्पिटलमध्ये किंवा घरी तुमच्या झोपेमध्ये तुमचे पूर्ण पॅरामीटर्स रेकॉर्ड केले जातात, जसं की तुमचं हार्ट रेट, तुमचं ऑक्सिजनची लेव्हल, तुमचे मसलची मूवमेंट, तुमची ब्रेनची ॲक्टिव्हिटी, तुमच्या डोळ्यांची ॲक्टिव्हिटी, हे सर्व रेकॉर्ड केलं जातं व तुमचा 1 तासामध्ये 10 सेकंदापेक्षा जास्त किती वेळ तुमचा श्वास बंद होतो वरून तुमचा जो घोरण्याचा आजार आहे तो किती गंभीर आहे हे ठरवलं जातं. नॉर्मली 1 ते 5 वेळेस जर तुमचा श्वास बंद होत असेल 10 सेकंदापेक्षा जास्त तर तो नॉर्मल मानला जातो. माइल्ड केसेसमध्ये हा आकडा 5 ते 15 असतो. मॉडरेटमध्ये 15 ते 30 व 31 किंवा त्यापेक्षा जर जास्त असेल तर घोरण्याचा आजार हा अतिगंभीर असं म्हटलं जातं. तर अगोदर डॉक्टर तुम्हाला याच्या उपचारामध्ये लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, जसं की व्यसन बंद करणे, स्मोकिंग, अल्कोहोल तुम्ही जर करत असाल तर ते बंद करणे, रात्री जर तुम्ही झोपेच्या पिल्स दररोज घेत असाल तर त्याचा डोस डॉक्टरांशी डिस्कस करून कमी करणे, तुमचं वजन 15 किलो किंवा त्यापेक्षा जास्त कमी करणे, डेली योगा करणे, स्ट्रेस कमी घेणे, यासारख्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन तुम्हाला करायला लावल्या जाईल. व हे करूनही तुमचा जर घोरण्याचा आजार कमी होत नसेल किंवा तुम्हाला जे दिसून येणारे लक्षणं कमी होत नसतील तर तुम्हाला CPAP नावाचं जे एक मशीन असते ती प्रिस्क्राईब केली जाईल. या मशीन तुम्हाला रात्री किमान 4 तास लावायची असते. या मशीनने तुम्हाला प्रेशरने हवा दिली जाते, जेणेकरून तुमचे जे श्वसन नलिका आहे ती बंद होणार नाही व श्वसन नलिका बंद न झाल्यामुळे ऑक्सिजन कमी होणार नाही, तुम्हाला घबराट होणार नाही व जे काही लक्षणं आहेत ते ऑटोमॅटिक सबसाईड्स होतील. तर हे करूनही
ज्यांना काही रिलीफ भेटत नसेल तर अशा लोकांना फारच क्वचित लोकांमध्ये सर्जरी ही एक ऑप्शन असतो. त्यामुळे तुम्हाला तुमचं जे मॅन्डिबल आहे त्याचं रिपोजिशनिंग केलं जातं, तुम्हाला काही डिव्हायसेस दिल्या जातात किंवा बरेच काही टंगचं जे मास साईज आहे ती कमी केल्या जाते. तर हे स्लीप अपनिया किंवा घोरण्याच्या आजाराविषयी अशीच माहिती आम्ही दररोज आणत असतो. म्हणून आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करावा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.